नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला भाजणीच्या पिठापासून चकल्या बनवून दाखवणार आहे। तर हे आपलं दळून आणलेलं आहे बघा, एकदम असं बारीक दळून आणायचं आणि दळून आणताना कधी पण डाळीवर ज्वारीवर दळलं तर चालते। तर त्यात आपण बघा मिक्स करूया। असं मध्ये थोडासा खड्डा करते। पूर्ण मी पीठ घेतलेलं आहे, 1 किलोचं आहे। ह्याच्यामध्ये बघा 3 ते 4 चिमूट हिंग पावडर घेतलेली आहे। ह्या चमच्याच्या मापानं आपल्याला ह्याच्यामध्ये 4 चमचे तेल टाकायचे। हे शेंग तेल आहे आणि ही कडक गरम तेल आहे। 4 चमचे बघा कडक तेल घेतलेलं आहे। ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त तेल घालायची जरूरत नाही। जर जास्त तेल जर घातलं ना तर आपल्या चकल्या ना तेलकट होतात। आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्या चमच्याच्या मापानं 2 चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहेत। तुम्हाला जर आवडत असतील तर अजून जास्त घातलं तरी चालेल। आणि 1.5 चमचा मिरची पावडर घेतलेली। ही तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे। ह्यात गोष्ट सांगते, जर तुम्हाला तिखट पाहिजे असल्या तर अजून थोडीशी टाकली तरी पण चालेल। चवीनुसार मीठ टाकायचे। 1 चमचा मी मीठ टाकलेलं आहे। ज्या चमच्यानं आपण तेल टाकलं ना त्याच चमच्यानं मी हे सगळं साहित्य घेतलेलं। आता हे सगळं पहिलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं। ह्याच्यामध्ये काय गरम वगैरे पाणी मी टाकलेलं नाही, आपलं साधं पाणी आहे। पीठ बघा मळून झालेलं आहे। चकलीसाठी पीठ ना जास्त घट्ट मळायचं नाही, जास्त पातळ मळायचं नाही। पातळ मळलं की नाही म्हणजे जास्त असं सैल जर मळलं ना तर चकली आपली व्यवस्थित होत नाही। घट्ट जर मळलं की नाही तर चकली आपली बनवताना तुटते। तर बघा अशा पद्धतीमध्ये पीठ मळून घ्यायचं। फक्त तुम्हाला जी मिरची पावडर जी टाकायची ना तर तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। आता जरी मिरची ह्याचा चकली मसाला टाकला तरी पण चालला। आता आपण बनवायला घेऊया। शेवगा घेतलेला आहे आणि शेवग्याला बघा अशी चकती बसवलेली आहे। 2 डिझाईनची असते, मी थोडीशी मोठीच लावलेली आहे आणि आतून पण तेल लावून घ्यायचं। जेवढं पीठ बसेल तेवढं भरायचं पीठ। दाबून बसवायचं, कारण कधी कधी असं पण होतं बरं का, दाबून जर आपण पीठ नाही बसवलं ना तर कधी कधी मधीच तुटते ना। आपल्याला काय वाटतं की तुटायला लागले, तसं नसतं। पीठ कमी जास्त जर झालं ना मध्ये पोकळ राहिलं तरी तुटते। आता आपण हे लावून घेऊया। तर मी ताट घेतलेलं आहे, आता ताटात बनवायला घेऊया आपण। लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे करा तुम्ही। आणि चकल्या आपण पाडायला घेतल्या की तेल ठेवायचं, त्याच्या अगोदर तेल गरम करत ठेवायचं नाही। कारण जर जास्त तेल जर झालं ना गरम तरी सुद्धा चकल्या आपल्या लाल होतात आणि आतून तशाच कच्च्याच राहतात। तर बघा ही एक बनवली ना, अजून एक बनवते। असं दाबून घ्यायचं बघा चांगलं, म्हणजे चकली कशी आपण तेलात टाकली की नाही ती पसरत नाही सगळीकडं। बघा किती भारी एकदम काटे बिटे एकदम मस्त आलेले आहेत। ह्याच्या अगोदर बी बघा मी चकलीची भाजणी टाकलेली आहे। चकल्या बनवून भरपूर मी रेसिपी टाकलेल्या आहेत चकल्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने। इथं जॉईन करायचं। आता आपण हे तळून घेऊया। तेल बघा गरम करत ठेवलं होतं आणि एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं। आता हे कसं जास्त आपल्याला कडक गरम करायचं नाहीये, मीडियम गॅसवर मी आता हे केलेलं आहे। आणि हे तेल आपलं शेंग तेल आहे बघा, एवढं जास्त गरम नाहीये बघा कसं आहे। कारण जास्त जर तुम्ही गरम जर तेल ठेवलं की नाही तर चकली आपली टाकली की नाही की एकदम लगेच लाल होते, आतपर्यंत भाजत नाही। जशी आपल्याला आतपर्यंत अशी पोकळ अशी झाली पाहिजे तर ती चकली छान होते आणि अशा बुडबुड येतात बघा आणि चकली आपाप वर येते। बघा चकली आपाप वर आलेली आहे, तिला हलवायची नाही। तर हा फेस बंद झाला की नाही की मग आपण उलटी करायची। तर त्यासाठी बघा थोडासा फेस कमी झाला कीच उलटी करायची, लगेच पलटी नाही करायची। फेस बघा कमी झालेला आहे तर आपण पलटी करून घेऊया। आणि मीडियम गॅसवरच करायच्या, फास्ट गॅसवर करू नका तुम्ही। घाई गडबडी तुम्ही कराल आणि मग काय होतं त्या चकल्या आपल्या बिघडतात। भाजणीचं मी व्यवस्थित दाखवलेलं आहे, भाजणी कशी भाजायची, कशा प्रकारे भाजली पाहिजे हे सगळं मी तुम्हाला सविस्तर व्यवस्थित सांगितलेलं आहे। तर काढून घेऊया। बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत त्या, बघा किती कडक आणि मस्त कुरकुरीत अशा होतात। बघा किती छान झालेल्या आहेत, त्या तुटल्या नाही, त्या तेल जास्त सोसलेलं नाही आहे, काय नाही आहे। तर त्यासाठी पिठाचा मी तुम्हाला अंदाज बरोबर सांगितले। चव 1 नंबर लागणार आहे चकलीची। तर अशा पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।